प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. कला माणसाला अमर करते असं आपण म्हणतो, पण त्या कलेमागे धडधडणारं हृदय, त्यातलं प्रेम, त्यातली वेदना, त्या कथा मात्र अनेकदा निशब्द राहतात. केकी मूस एक प्रतिभावान कलाकार, परंतु कले इतकाच सूक्ष्म आणि गुंतागुंतीचा होता त्यांच्या अंतर्मनाचा प्रवास. निलोफरशी जुळलेलं त्यांचं नातं हा केवळ प्रणय नव्हता, ते होतं दोन संवेदनशील आत्म्यांचं सावध, संयत आणि कधीकधी वेदनादायक सहअस्तित्व. आज आपण त्यांच्या आयुष्यातील त्या शांत पण निर्णायक अध्यायाकडे पाहूया, गाजावाजा न करता समजून घेण्याच्या प्रामाणिक प्रयत्नाने. मी जुलेखा विकास शुक्ल. मी चाळीसगावातच राहते. बाबूजींचे आणि आमचे संबंध आमच्या लग्नाच्या आधीपासून होते आणि आमचं आंतरजातीय विवाह झालेला आहे. आणि ही गोष्ट आम्ही बाबूजींना सगळ्यात आधी सांगितली, कारण प्रेम समजण्यासाठी त्यांच्या इतकी महान व्यक्ती दुसरी कोणी चाळीसगावात होती असं आम्हाला वाटलं नाही. आपल्या प्रेमाखातर 50 वर्ष आपल्या प्रियसीची वाट पाहणारा तो महान कलाकार, त्याची आठवण आणि त्याचं प्रेमाचं जे महत्व आहे ते सांगण्यासाठी आज आम्ही इथे उभे आहोत. बाबूजींना त्यांच्या प्रियसीला सोडून बाबूजी जेव्हा मुंबईहून चाळीसगावला आले, तेव्हा त्याच्या काही दिवसानंतर किंवा 1-2 महिन्यानंतर त्यांची प्रियसी निलोफर हिने बाबूजींना एक पत्र लिहिलं. त्यांची प्रियसी सुद्धा त्यांच्या तोडीस तोड होती असं म्हणावं लागेल, कारण की हे जे पत्र आहे हे इतकं काव्यमय आहे आणि आपल्या हृदयाला इतके भोकं पाडणार आहे की याला जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्या डोळ्यातून नकळत अश्रू निघतात. या पत्रामध्ये तिने तिची असहाय्यता दाखवली आहे आणि त्याचबरोबर तिने मोठ्या मनाने आपल्या प्रियकराला पुढील आयुष्य आनंदात जगण्याचा सल्लाही दिलेला आहे. ती का भेटू शकली नाही याचं कारण सांगण्याचं धाडस सुद्धा तिच्यात आहे. त्याच्यासाठी जर योगायोगाने आपली भेट झालीच तर मी तुला हे सगळं सांगू शकेल असं त्यांनी सांगितलं. ती प्रियसी त्यांच्या इतक्या जवळ होती की तिला त्या व्यक्तीचं, तिच्या प्रियकराचं महत्व, त्याचं जी कला आहे ती तिला माहित होती. म्हणून ती त्याच्यात इथे म्हणते की जरी मी तुझ्या सोबत नसली तरी माझ्यासाठी दुःख करत बसू नको. तू आपल्या जोडीदार निवड, आनंदात आयुष्य जग आणि तुझी कला जी तुझ्यासाठी खूप महत्वाची आहे आणि ज्याच्यामुळे तू खूप नाव कमवू शकतो, अशा त्या कलेला तू खूप पुढे आण आणि स्वतःचं नाव कमव आणि त्या कलेतनं तू स्वतःचा आनंद निर्माण कर. अशा रीतीचं बाबूजींचं प्रेमाचं एक प्रतीक म्हणून आपण मानू शकतो. आजच्या काळात प्रेमाची व्याख्या जी इतकी चुकीची झालेली आहे, त्यांच्यासाठी तर खरं म्हणजे हे प्रेम एक उदाहरण आहे. असं म्हणायचे की बाबूजी 50 वर्ष घरामधून बाहेर गेले नाही, कारण की त्यांनी 50 वर्षात आपली प्रियसी कुठल्याही क्षणी येईल आणि आपण जर नसलो तर तिला फार वाईट वाटेल आणि कदाचित ती परत जाईल आणि ते दुःख मात्र आपण कधीही सहन करू शकणार नाही. म्हणून हा अवलिया घराच्या बाहेरच पडला नाही. तर आजच्या व्हॅलेंटाईनच्या दिवशी, खरं तर हा व्हॅलेंटाईन हा दिवस आपण निरर्थक समजतो, पण अशा लोकांची आठवण काढण्यासाठीच व्हॅलेंटाईन डे हा साजरा करावासा वाटतो. खरंच करायलाच हवा, कारण ह्या प्रेमाचं प्रतीक असलेले बाबूजी पुन्हा पुन्हा जन्माला येत नाहीत. नमस्कार, मी विकास बलवंत शुक्ल. आज या ठिकाणी बाबूजींनी त्यांच्या प्रेयसीच्या पत्राला, निलोफरच्या पत्रानंतर त्यांच्या मनात ज्या भावना उचंबळून आल्या त्याच्याबद्दल त्यांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये जे लिहिलं आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगतो आहे. त्यांनी असं म्हटलं की निलोफरचं पत्र जेव्हा मी वाचलं तेव्हा जणू माझ्या हृदयातलं काहीतरी तुटून गेलं असं मला वाटलं. त्या पत्रामध्ये तिने मला जे सांगितलं त्यावरून एखादा सैनिक
शत्रूच्या बंदुकीला ज्या निधड्या छातीने सामोरा जातो त्याच पद्धतीने निलोफर मला आता मिळणार नाही, या सत्याला मी सामोरा गेलो आणि ज्या रीतीने तो माणूस, तो सैनिक स्वतःला आता आपण मरणार की नाही याच्याबद्दल मुळीच चिंता करत नाही, त्या पद्धतीने मी या सत्याचा स्वीकार केला की आता माझ्या आयुष्यातनं प्रेम संपलं आहे आणि आता मला प्रेमाशिवायच हे माझं नीरस आणि बेचव आयुष्य जगायचं आहे. आणि अशा रीतीने मी माझ्या आयुष्याला सामोरं जाण्याची तयारी केली, असं बाबूजींनी आपल्या आत्मचरित्रामध्ये नोंदवून ठेवलेलं आहे. परंतु वास्तविक ते स्वतः निलोफरला कधीच विसरू शकले नव्हते आणि शेवटच्या क्षणापर्यंत ती कधी ना कधी आपल्याला भेटायला जरूर येईल अशी त्यांनी आस सतत कायम ठेवली होती. आणि मला वाटतं की हेच खरं प्रेम असतं. नमस्कार, मी डॉक्टर कमलाकर सामंत, अध्यक्ष कला महर्षी केकीमुस प्रतिष्ठान. केकीमुस यांचं जीवन एक गुढमय जीवन होतं. दोन गोष्टींनी त्यांचं जीवन अलौकिक केलेलं आहे. ते म्हणजे त्यांचं 50 वर्षाचं स्वेच्छा आत्मकैदेत राहणं आणि दुसरं म्हणजे त्यांची अलौकिक अशी प्रेम कहाणी. त्यांनी त्यांच्या प्रियसीची वाट बघली. आता ही त्यांची प्रियसी कोण होती? तर विल्सन कॉलेजमध्ये मूस साहेब शिकत असताना निलोफर मोदी नावाची मुलगी त्याच कॉलेजमध्ये शिकत होती. मूस साहेबांचा तिची ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि ते मूस साहेब 40 गावला येईपर्यंत किंबहुना शेवटपर्यंत दोघंही प्रेमात होते. मूस साहेबांचं जे हे जीवन आहे त्याची सुरुवात कुठून येते बघा. जेव्हा मूस साहेब यांनी आपल्या आईकडे कायमस्वरूपी येऊन राहण्याचं ठरवलं 1939 मध्ये. इंग्लंडमध्ये शिक्षण पूर्ण झालं, पूर्ण जगाचा प्रवास झाला, कलांचा अभ्यास झाला आणि आता आपली आई 40 गावला एकटी आहे, तिच्याकडे जाऊन राहणं हे आपलं कर्तव्य समजत मूस साहेब इथे यायला निघाले. त्यावेळेस त्या काळातल्या व्हिक्टोरिया टर्मिनस म्हणजे आजचा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस याच्यावर दुपारच्या गाडीने जेव्हा मूस साहेब गाडीत बसले इकडे यायला, त्यावेळेस धावत धावत निलोफर आल्या. त्यांनी यांचा हातात हात घेतला आणि त्यांना सांगितलं की यू डोंट वरी, डोंट बी अनहॅपी, आय एम फॉलोइंग यू बाय फ्रंटियर मेल अँड विल हॅव अ डिनर टुगेदर इन चाळीसगाव, प्लीज वेट फॉर मी. याचा अर्थ असा होतो की तू काळजी करू नकोस, तू दुःखी पण होऊ नकोस, मी तुझ्या मागून फ्रंटियर मेलने म्हणजे आजच्या पंजाब मेलने येतच आहे आणि तुझ्या त्या लाडक्या अशा घरामध्ये रेमरान रिट्रीटमध्ये आपण रात्रीचं जेवण घेऊ आणि तू कृपया माझी वाट बघ. हे तिचं जे वचन होतं, या वचनावर मूस साहेबांनी विश्वास ठेवला आणि सुरुवातीचं 1 वर्ष म्हणजे 39 ते 40 दररोज पंजाब मेलवर त्यांना घेण्यासाठी, त्याचं स्वागत करण्यासाठी एक फुलांचा पुष्पगुच्छ तयार करून जात असत आणि जेवणाची मात्र पूर्ण तयारी करत असत. हा माझ्या शेजारी जो टेबल आहे या टेबलवरच मूस साहेब जेवणाची तयारी करत असत, जिथे आज त्यांचा राम सुतारांनी घडवलेला 1961 मधला तरुण केकी हा स्टॅच्यू ठेवण्यात आलेला आहे आणि त्याचा अँगल स्वतः मूस साहेबांनी असा सेट केला आहे की तो निरंतर आपल्या प्रियसीची प्रतीक्षा करतो, कारण ती रेल्वेच्या जिन्याने उतरून इथे येणार होती. त्याचा अँगलही असा सेट केलेला आहे की तो नेहमी आपल्या त्या जिन्याकडे लक्ष देऊन बसले. तर हे त्यांचं प्रेम आणि मूस साहेब कलावंत कसे झाले याची पण एक स्टोरी आहे. ती अशी आहे की मूस साहेब विल्सन कॉलेजमध्ये असताना त्यांनी हौसेने एक वॉटर कलर वर्क 1936 मध्ये तयार केलं 1936 सालात आणि ते बुद्ध जन्माचं चित्र होतं. चिनी शैलीत काढलेलं ते चित्र निलोफरला एवढं भावलं आणि तिने शेवटपर्यंत म्हणजे जोपर्यंत त्याचं तिथे विल्सन कॉलेजमध्ये वास्तव्य होतं तोपर्यंत त्या चित्राची तिने प्रशंसा केली मुक्तकंठाने आणि तू आर्टिस्ट व्हावं असं मूस साहेबांना तिने आवर्जून सांगितलं. दररोज ती त्याला सांगायची की तू आर्टिस्ट झालंच पाहिजेस. ज्यावेळेस मूस साहेब 40 गावला आले आणि तिची वाट बघण्यामध्ये त्यांचे दिवस जायला लागले, त्यावेळेस त्यांनी असं ठरवलं स्वेच्छात्मकतेमध्ये की आता हिची वाट बघण्यात काही अर्थ नाही, पण मी आर्टिस्ट व्हावा असं तिला वाटत होतं ना,
म्हणून त्यांनी निर्मिती करायला सुरुवात केली. 1940 ते 1957 मध्ये त्यांच्या एकूण निर्मितीचा 60-70% भाग त्यांनी या 17 वर्षात तयार केलेला आहे. कलेच्या सगळ्या अंगांना स्पर्श करून निर्मिती केली, म्हणून ते व्हर्सटाईल आर्टिस्ट, बहुआयामी कलावंत म्हणून जगात प्रसिद्धीला आले. आणि कलेच्या सगळ्या अंगांना स्पर्श करून त्यांनी निर्मिती केली. ही कशासाठी? की निलोफर जेव्हा इथे तिचं पहिलं पाऊल ठेवेल 1957 नंतर, आणि ती एवढ्या कलाकृती बघेल आणि एवढ्या अलौकिक अशा कलाकृती जेव्हा ती बघेल तेव्हा ती आश्चर्याने वेडी होईल. अक्षरशः ती इतकी स्तुती करेल. माझं जे म्हणणं होतं ते याने सत्यात उतरवलेलं आहे की आर्टिस्ट झाला आहे. पण मात्र मी आर्टिस्ट झालो म्हणून माझ्या आईने मला काय सजा दिली असेल, तर तिने शेवटच्या क्षणी तिचे डोळे घट्ट मिटून ठेवले. माझ्याशी तिने एक शब्दही वार्तालाप केला नाही. आणि ही फार मोठी सजा तिने मला दिली. का दिली? तर फक्त मी कलावंत झालो. तिच्या इच्छेविरुद्ध मी कलावंत झालो, आईच्या, फिरोजाबाईंच्या. म्हणून एवढी मोठी सजा मुसाहेबांना मिळाली. शेवटच्या क्षणी त्यांची आई त्यांच्याशी बोलली नाही, म्हणून त्यांनी आपल्या आत्मचरित्राला आय हॅव शेड माय टीयर्स असं म्हटलेलं आहे. मी अश्रू ढाळले. धन्यवाद. श्रोते हो, काही प्रेमकथा पूर्णत्वाला जात नाहीत, पण त्या अपूर्णतेतच कदाचित त्यांचं खरं अमरत्व दडलेलं असतं. आपल्याला केकीमूस यांची प्रेम कहाणी सांगणारा हा व्हिडिओ कसा वाटला हे जाणून घ्यायला मी उत्सुक आहे. कृपा करून आपले अभिप्राय व्हिडिओ खाली कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तो आपल्या मित्रमंडळींना, परिवारजनांना बघायला जरूर पाठवा. आणि असेच वेगवेगळे विषय हाताळणारे व्हिडिओ जर तुम्हाला नेहमीच बघायचे असतील तर माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा दाबा. धन्यवाद.